सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने दर्जेदार अशा व्हिडिओ लेक्चरसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अभ्यास मित्र यूट्यूब चॅनल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी उत्तम ठाकरे अभ्यास मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे आपण भूगोलाचे लेक्चर सिरीज सुरू केले त्यामध्ये आज आपण लेक्चर क्रमांक 38 पाहत आहोत. ते सौरशक्ती उष्णतेचे संतुलन. जे आपल्याला सूर्यापासून उष्णता मिळते त्याचं संतुलन आपल्या पृथ्वीवर कशा प्रकारे होतं ते आज आपण अभ्यास करणार आहोत. सौरशक्ती उष्णतेचे संतुलन. उष्णतेचे संतुलन म्हणजे काय मित्रांनो? जे आपल्या पृथ्वीवर जी उष्णता येते, सूर्यापासून जे आपल्या पृथ्वीला उष्णता मिळते त्याचं एक संतुलन केलं जातं. पृथ्वीवर जेवढी आपल्या पृथ्वीवर उष्णता येते, जी सौरशक्ती येते, ती आपली पृथ्वी काही काळानंतर, काही वेळेनंतर ती परत अवकाशात पाठवली जाते दीर्घ लहरींच्या मार्फत. तेच आपण आज अभ्यास करणार आहोत की आपल्याला जी सौरशक्ती मिळते ती किती टक्के मिळते, किती प्रमाणात मिळते आणि ती कशा प्रकारे त्याचं वितरण होतं, कशा प्रकारे ती अवकाशात पाठवली जाते, किती टक्क्यामुळे आपल्या पृथ्वीचं वातावरण हे तापत असतं. हे सर्व घटक आज आपण अभ्यास करणार आहोत. तर मग चला आता आपण अभ्यास करू. सर्वात पहिले मित्रांनो, आता आपण सौरशक्तीची व्याख्या पाहू. दर सेकंदाला 3,00,000 किमी वेगाने प्रवास करणाऱ्या विद्युत चुंबकीय लघुलहरींद्वारे सूर्याच्या पृष्ठभागापासून उत्सर्जित होणाऱ्या ऊर्जेला सौरशक्ती असे म्हणतात. सौरशक्ती काय असते? जी सूर्याच्या पृष्ठभागापासून जी सूर्यकिरण आपल्या पृथ्वीवर येत असतात, जे सूर्यकिरण असतात म्हणजे त्याला सौरशक्ती म्हणतात. ते दर सेकंदाला 3,00,000 किमी वेगाने प्रवास करतात. किती? 3,00,000 किमी वेगाने ते प्रवास करतात आणि त्या लहरी विद्युत चुंबकीय लघुलहरींद्वारे आपल्या पृथ्वीकडे येत असतात आणि जी आपल्या पृथ्वीला ऊर्जा प्राप्त होते, जे आपलं वातावरण तापतं, त्याला म्हटलं जातं सौरशक्ती. याप्रमाणे तुम्ही इथं लक्षात घ्या. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. सौरशक्ती वितरणावर परिणाम करणारे घटक. म्हणजे जी सौरशक्ती आपल्या पृथ्वीवर येते, जे आपल्या वातावरणात येते, त्यावर परिणाम करणारे काही घटक आहेत. ते घटक आता आपण अभ्यास करू. पहिला घटक आहे सूर्यकिरणांचा भूपृष्ठाशी होणारा कोन. या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या पृथ्वीवर जी सूर्यकिरण येतात त्यांचा जो कोन असतो तो आपल्या पृथ्वीवर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा असतो. जसे की विश्ववृत्तावर जे सूर्यकिरण असतात लंब रूप पडत असतात, त्यामुळे त्या ठिकाणी जी सौरशक्ती असते त्याची तीव्रता ही वाढत असते. त्यानंतर जर आपण ध्रुवांचा विचार केला तर त्या ठिकाणी जे सूर्यकिरण आहेत त्यांचा जो कोन आहे भूपृष्ठाशी होणारा तो कमी आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे सूर्यकिरण पडतात ते तिरपे पडतात. त्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी जी सौरशक्ती आहे त्याची पण तीव्रता कमी होते. म्हणजे इथं एवढं लक्षात घ्या की जे आपल्या पृथ्वीवर सूर्यकिरण येतात त्यांचा भूपृष्ठाशी होणारा कोन हा किती आहे त्यावर ती सौरशक्ती अवलंबून असते की त्या ठिकाणी किती प्रमाणात सौरशक्ती आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे दिवस व रात्र यांची लांबी. इथं पण तेच लक्षात घ्या की जसं आपण विश्ववृत्तावर बघितलं तर विश्ववृत्तावर दिन हा 12 तासाचा आणि रात्र ही 12 तासाची. दिन आणि रात्र मिळून 24 तासाचा दिवस बनतो. पण जसं आपण उत्तर ध्रुवाकडे किंवा दक्षिण ध्रुवाकडे जाऊ तसं तसं दिवस आणि रात्र हे वाढत जातात. त्यामुळे पण सौरशक्ती याचं वितरण होतं. त्यानंतर तिसरा घटक आहे पृथ्वीचे सूर्यापासून अंतर. मित्रांनो इथे लक्षात घ्या, आपली पृथ्वी ही लंब वर्तुळाकार कक्षेत फिरत असते. त्यामुळे सूर्यापासून जे अंतर असतं ना ते कमी अधिक होत असतं. त्यामुळे पण सौरशक्ती याचं वितरण होत असतं. त्यानंतर वनस्पतीचे आच्छादन हा पण घटक आहे, सौरशक्ती यावर परिणाम करणारा घटक आहे. तसेच मेघांचे प्रमाण व वातावरणाचा परिणाम. म्हणजे ढग जास्त असतील तर आपल्याला सूर्यप्रकाश हे कमी मिळतं. वातावरण कशा प्रकारे आहे, जसं पावसाळा असतो तेव्हा वातावरणात खूप ढग असतात, तेव्हा आपल्याला ऊन हे कमी मिळत असतं किंवा सौरशक्ती ही आपल्या पृथ्वीवर कमी येत असते. म्हणजे ह्या प्रकारे हा घटक कारणीभूत आहे. त्यानंतर भूपृष्ठाचा रंग आणि उतार. जसं की भूपृष्ठावर वनस्पतींचे आच्छादन जास्त असेल आपल्या जमिनीवर तर त्या ठिकाणी जी सौरशक्ती आहे त्याचा परिणाम आपल्याला त्या ठिकाणी कमी दिसेल. त्यानंतर पाणी व जमीन यांचे गुणधर्म व जमिनीचा प्रकार. हे सर्व घटक मित्रांनो सौरशक्ती वितरणावर परिणाम करणारे घटक होते. मित्रांनो याच्यावर प्रश्न आलेला होता 2014 मध्ये राज्यसेवेला. हे पण इथं लक्षात घ्या की याच्यावर प्रश्न बनतात. त्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे जाऊ.
पृथ्वीवरील उष्णतेचे संतुलन किंवा अंदाजपत्रक. म्हणजे जेवढे आपल्याला आपल्या पृथ्वीला सूर्यप्रकाश मिळतो किंवा जी उष्णता मिळते किंवा जी सौरशक्ती मिळते त्याचं वितरण कशा प्रकारे होतं, जेवढी आपल्या पृथ्वीवर सौरशक्ती येते त्याचं पुन्हा पृथ्वी दीर्घ लहरींच्या मार्फत ती अवकाशात ती सौरशक्ती जात असते. अशा प्रकारे उष्णतेचे काय होतं, संतुलन होतं. यालाच म्हटलं जातं पृथ्वीवरील उष्णतेचे संतुलन. आणि जे हे संतुलन होतं ना मित्रांनो, ती 3 क्रियांच्या मार्फत होतं. पहिली क्रिया आहे विकिरण, त्यानंतर परावर्तन आणि शोषण. ह्या 3 क्रियांद्वारे सौरशक्ती असते त्याचं विभाजन होतं आणि ते विभाजन ठरतं वातावरणाची जाडी, पारदर्शकता आणि सूर्यकिरणांचा कोन यावर अवलंबून असते. विकिरण, परावर्तन व शोषण या 3 क्रियांद्वारे सौरशक्तीचे होणारे विभाजन आहे आणि ते विभाजन होतं ना ते या घटकांवर अवलंबून असतं, जसं वातावरणाची जाडी, पारदर्शकता आणि सूर्यकिरणांचा कोन यावर अवलंबून राहते. त्यानंतर मित्रांनो, आता आपण ज्या सूर्यापासून आपल्याला सौरशक्ती येते त्याचं विसर्जन कशा प्रकारे होते ते आता आपण जाणून घेऊ. लघु लहरींच्या स्वरूपात सूर्याच्या पृष्ठभागापासून होणारे उष्णतेचे विसर्जन. म्हणजे आपल्याला जी सूर्यापासून सौरशक्ती मिळते आपल्या वातावरणात येते ती लघु लहरींच्या स्वरूपात येते. इथं लक्षात घ्या मित्रांनो, जे आपल्याला सूर्यापासून उष्णता मिळते किंवा सौरशक्ती मिळते ती येते आपल्या पृथ्वीकडे किंवा आपल्या वातावरणात ती लघु लहरींच्या स्वरूपात येत असते. ते आता आपण बघू की ती कशा प्रकारे आपल्या वातावरणामध्ये येत असते. सौरशक्तीचे अवकाशात परावर्तन. जी सौरशक्ती येते आपल्याकडे त्याचं अवकाशात परावर्तन होतं. ती किती टक्के होतं आपण ते आता बघू. पूर्ण 100% आपण मानू की सौरशक्ती आपल्या पृथ्वीवर येते आणि ती कशा प्रकारे येत असते, किती टक्के येत असते ते आता आपण जाणून घेऊ. जी सौरशक्ती अवकाशात येते त्याचं परावर्तन होतं ते पहिलं मेघांद्वारे किती टक्के होतं परावर्तन. जी सौरशक्ती येते ती 27% परावर्तन होतं. त्यानंतर पृथ्वीचा पृष्ठभाग, जमीन व पाणी यांच्या मार्फत 2% आणि वातावरणातील हवेचे कण व धूलिकण यांच्या मार्फत 6%. म्हणजे एकूण किती झाली 35%. जी 35% सौरशक्ती आपल्या पूर्णपणे अवकाशात परावर्तित होते. इथं लक्षात घ्या 100% सौरशक्ती ही आपल्या पृथ्वीवर येते. 100% मधून जी सौरशक्ती आहे ना 35% ती डायरेक्ट अवकाशात परावर्तित होती. ती कशा मार्फत होते ती पुन्हा एकदा लक्षात घ्या. मेघांद्वारे 27% आणि जे पृथ्वीचा पृष्ठभाग आहे जसं जमीन व पाणी यांच्या मार्फत 2% ही डायरेक्ट अवकाशात जात असते सौरशक्ती आणि वातावरणातील हवेचे कण व धूलिकण यांच्या मार्फत 6%. म्हणजे असं एकूण 35% सौरशक्ती ही डायरेक्ट परावर्तन होत असते. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. सर्वसाधारणपणे सौरशक्तीचा 35% वाटा परावर्तित केला जातो. तो पृथ्वीच्या दृष्टिकोनाने निरुपयोगी असतो. याला पृथ्वीची भूधवलता परावर्तन गुणोत्तर असे म्हणतात. मित्रांनो, आता आपण बघितले जी 35% सौरशक्ती ही ती आपल्या पृथ्वीमार्फत डायरेक्ट पाठवली जाते अवकाशात आणि जी 35% वाटा आहे ना आपल्या सौरशक्तीचा तो पृथ्वीच्या दृष्टीने निरुपयोगी आहे. तो त्याचा काहीही फायदा होत नाही आपल्या पृथ्वीवर त्या 35%चा. आणि याला काय म्हटलं जातं, याला पृथ्वीची भूधवलता आणि परावर्तन गुणोत्तर असे म्हटलं जातं. हाच प्रश्न मागच्या वर्षी 2019 मध्ये राज्यसेवेला विचारला गेला होता. त्यानंतर आता आपण 100% बघतोय त्यामध्ये आपण 35% बघितलं की ही 35% हे डायरेक्ट अवकाशात परावर्तन होतं. त्यानंतर आता आपण पुढे बघू. सौरशक्तीचे वातावरणात शोषण किती टक्के होतं ते 14% होतं. इथे लक्षात घ्या जी सौरशक्ती येते त्यामध्ये 14% काय होतं ते वातावरणात शोषले जातं. ती किती टक्के ती 14%. त्यानंतर वातावरणातून जाऊन पृथ्वीला मिळालेली सौरशक्ती. इथं लक्षात घ्या जी वातावरणात 14% सौरशक्ती जाते सौरशक्ती ही वातावरणात शोषली जाते. ती जाऊन जे आपल्याला पृथ्वीला मिळते ती सौरशक्ती आता आपण बघू. ती मिळते सूर्यकिरणांद्वारे 34% आणि अवकाशातून होणाऱ्या सौरशक्तीचे उत्सर्जनाने 17%. असं पूर्ण किती टक्के मिळते आपल्या पृथ्वीला सौरशक्ती ती 51%. म्हणजे ही आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत 51% ही सौरशक्ती मिळत असते. ती म्हणजे डायरेक्ट आपल्या पृथ्वीवर येत असते. ती किती टक्के येते ती मित्रांनो लक्षात घ्या. याच्यावर पण प्रश्न आलेले आहेत. ती असते 51%. 51% ही सौरशक्ती आपल्याला डायरेक्ट आपल्या पृथ्वीवर ही मिळत असते. त्यानंतर आता आपण 14% ही वातावरणात शोषली जाते. त्यानंतर 34 आणि 17% असं पूर्ण किती 51%. 51%, 14% आणि 35%.
एकूण सौरशक्ती किती झाली 100%. त्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे जाऊ आणि आपण जी सौरशक्ती 100% बघितलं ते आता आपण एका डायग्रामच्या मार्फत पुन्हा एकदा समजून घेऊ. मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी बघा, ही जी डायग्राम आहे ना, ही मी NCERT मधनं घेतलेली आहे. ती डायग्राम हिंदीमध्ये आहे, मी ते तुम्हाला मराठीमध्ये व्यवस्थित सांगतो. ह्या ठिकाणी बघा तुम्ही, हे आपण भूपृष्ठ समजू. हे काय झालं, हे भूपृष्ठ झालं. त्यानंतर ही जी दुसरी रेषा आहे हे झालं वातावरण. हा जो भाग आहे हा वातावरणाचा भाग आहे आणि ही रेषा आहे ही भूपृष्ठ झालं. त्यानंतर ही जी तिसरी रेषा आहे हे झालं अवकाश. त्यानंतर जे आपल्याला सूर्यापासून उष्णता मिळते किंवा जी सौरशक्ती मिळते लघु लहरींमार्फत मिळत असते आपल्या पृथ्वीला. तुम्ही ह्या ठिकाणी बघा, ही पूर्ण सौरशक्ती किती आहे, ती 100% आहे. 100% मधनं जी आपल्या पृथ्वीला मिळते प्रत्यक्ष ती 34% आपल्या पृथ्वीला मिळत असते. ती 34% कशामुळे मिळते, सूर्यकिरणांद्वारे मिळत असते. त्यानंतर 17% ती मिळत असते. 17% जे हे वातावरण आहे याच्यातून आपल्याला याच्या उत्सर्जनाने आपल्याला ती मिळत असते. अशी पूर्ण किती मिळत असते, ती 51% मिळत असते. इथं लक्षात घ्या, आपल्या पृथ्वीला किती टक्के सौरशक्ती मिळत असते, ती 51%. त्यानंतर जी ही 14% आहे वातावरणामध्ये, जी ही 14% सौरशक्ती आहे ती वातावरणामध्ये असते. वातावरणाने शोषून घेतलेली असते 14% सौरशक्ती. त्यानंतर जी 35% सौरशक्ती आहे ती आपल्या अवकाशात डायरेक्ट परावर्तित झालेली असते. ती 27% मेघांद्वारे आणि जे आपलं भूपृष्ठाद्वारे जे जमीन व पाणी आहे यांच्या मार्फत 2%, आणि जे वातावरणामध्ये धूलिकण आहेत किंवा हवेचे कण आहेत त्यांच्या मार्फत 6%. अशी एकूण 35% ही डायरेक्ट वातावरणात गेलेली असते. त्यानंतर जे आपल्या पृथ्वीवर सौरशक्ती शिल्लक राहते ती 65% राहते आणि वातावरणामध्ये मिळालेली सौरशक्ती किती आहे, ती 65% आहे. 14 + 51 एकूण 65% सौरशक्ती असते. ही काही वेळानंतर परावर्तित केली जाते आणि उत्सर्जित केली जाते. आणि जी ही सौरशक्ती परावर्तित केली जाते ही दीर्घ लहरींमार्फत परावर्तित केली जाते आणि याला काय म्हटलं जातं, भूमीचे उष्णता संतुलन. जी ही 65% उत्सर्जित आणि परावर्तित केली जाते याला म्हटलं जातं भूमीचे उष्णता संतुलन. ह्या प्रकारे हे होत असतं. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. त्यानंतर मित्रांनो आता आपण बघू की जे आपल्याला पृथ्वीला 51% सौरशक्ती मिळालेली होती ती कशा प्रकारे उत्सर्जित होते ते आता आपण बघू. दीर्घ लहरींच्या स्वरूपात भूपृष्ठावरून होणाऱ्या उत्सर्जित उष्णतेचे विसर्जन. जे आपल्या पृथ्वीला 51% सौरशक्ती मिळाली होती त्यापैकी जी 51% मिळालेली आहे सौरशक्ती त्यापैकी जी 23% सौरशक्ती आहे ही भूपृष्ठापासून विसर्जित होते. किती टक्के होते, 23%. आणि जी 23% सौरशक्ती आहे त्यापैकी 6% वातावरणात शोषली जाते. 23%मधून 6% सौरशक्ती ही वातावरणात शोषली जाते. आणि जी उरलेली 17% सौरशक्ती असते, आपण पूर्ण इथं बघतो आहे फक्त आपल्या पृथ्वीला मिळालेली 51% सौरशक्तीचं, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या इथं आता उरलेली किती आहे, 17% आहे. आणि उरलेली 17% सौरशक्ती असते ना ती अवकाशात फेकली जाते. आणि या सौरशक्तीचा आपलं जे वातावरण आहे ना ते तापवण्यास काहीही उपयोग होत नाही 17% सौरशक्तीचा. अशा प्रकारे ही सौरशक्ती आपल्या पृथ्वीपासून उत्सर्जित होत असते. आणि जी उरलेली 6% सौरशक्ती आहे ना ती वातावरणाने शोषलेल्या 6% सौरशक्तीला परिणामकारक उत्सर्जन असे म्हणतात. काय म्हणतात, परिणामकारक उत्सर्जन. किती टक्के सौरशक्तीला, वातावरणाने शोषलेल्या 6% सौरशक्तीला. त्यानंतर मित्रांनो आता आपण बघू की आपल्या पृथ्वी तापवण्यासाठी किती टक्के सौरशक्ती असते ते आता आपण जाणून घेऊ. पृथ्वीवरून दीर्घ लहरींच्या स्वरूपात सौरशक्ती पुढील प्रमाणे नष्ट होते. सौरशक्ती आहे 65%, की जी 65% सौरशक्ती होती त्यामधून 17% ही उत्सर्जित झाली, अवकाशात फेकले गेले. ते आपलं पृथ्वी तापवण्यात काही मदत होत नाही त्या 17% सौरशक्तीचं. जे 48% सौरशक्ती आहे ते आता आपण बघू की ती कशा प्रकारे आपल्या पृथ्वीवरनं नष्ट होत असते. म्हणजे ते हळूहळू वातावरणाच्या बाहेर म्हणजे अवकाशात जात असते, ते आता आपण बघू. आणि मित्रांनो इथं लक्षात घ्या, जी 48% सौरशक्ती आहे ना यालाच म्हटलं जातं हरित ग्रह प्रभाव. आणि मित्रांनो जी शिल्लक राहिलेली 48 सौरशक्ती आहे हीच सौरशक्ती आपलं वातावरण तापवण्याचं काम करते, दीर्घ लहरींच्या स्वरूपात नष्ट होत असते.
सूर्याकडून येताना सौरशक्ती आपण बघितलं होतं. पहिलं 35% बघितलं, त्यानंतर 14%, त्यानंतर 51%. जी 14% सौरशक्ती असते ती सूर्याकडून येताना वातावरणात शोषली जाते. जी 14% शोषली जाते ते आपलं वातावरण तापवण्याचं काम करतं. इथं मित्रांनो लक्षात घ्या 14%. त्यानंतर पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उत्सर्जनाने वातावरणात मिळालेली 6%. जी 34% आहे ना, त्याचा आता आपण बघत आहोत की ती कशा प्रकारे नष्ट होते. त्यातली 34% मधून 6% ही वातावरणात मिसळली जाते उत्सर्जनाने. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वातावरणात मिसळली जाते काही वेळानंतर. त्यानंतर अभिसरण क्रियेने वातावरणात मिळालेली 9% आहे. अभिसरण क्रियेने वातावरणात मिळालेली जी सौरशक्ती आहे ती 9% आहे आणि ती अभिसरण क्रियेद्वारे वातावरणातून बाहेर जात आहे. अभिसरण क्रियेमुळे म्हणजे इथं लक्षात घ्या, जेव्हा सौरशक्ती आपल्या पृथ्वीवर येते आणि आपल्या पृथ्वीवर जी हवा असते ती गरम होते आणि ती प्रसरण पावते, म्हणजे ती अभिसरण क्रिया होऊन वातावरणात जाते. म्हणजे आपण थोडक्यात असं म्हणू शकतो की जेव्हा हवा गरम होते तेव्हा ही अभिसरण क्रिया होऊन वातावरणातून जी सौरशक्ती असते ती बाहेर जात असते. त्यानंतर जी 19% सौरशक्ती आहे ती कशा प्रकारे वातावरणातून बाहेर जाते ते आता आपण बघू. सांद्रीभवन क्रियेने वातावरणास मिळालेली. इथं लक्षात घ्या मित्रांनो, सांद्रीभवन क्रिया ही कुठं होत असते? ही पाण्यामध्ये होत असते. म्हणजे जे आपल्या पृथ्वीवर समुद्र आहेत, महासागर आहेत, त्यांच्यामध्ये जेव्हा ते पाणी गरम होतं तेव्हा त्यांचं बाष्पीभवन होतं, तेव्हा ती सांद्रीभवनाची क्रिया होते आणि त्यांच्या मार्फत ही सौरशक्ती अवकाशात जात असते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे 48% आणि आपण मागे बघितलेली 17%, असं एकूण किती 65%. 65% ही सौरशक्ती दीर्घ लहरींच्या स्वरूपात बाहेर जात असते, अवकाशात जात असते आणि ती नष्ट होत असते. अशा प्रकारे हे आपल्या पृथ्वीचं जे तापमान आहे ते संतुलन राखलं जातं आणि यालाच म्हटलं जातं पृथ्वीचे उष्णता संतुलन किंवा औष्णिक संतुलन. अशा प्रकारे होत असतं मित्रांनो. त्यानंतर आता आपण पुढच्या डायग्राममध्ये पुन्हा समजून घेऊ की हे कशा प्रकारे होतं. मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी बघा, जे 65% आहे, कारण की 35% ही अवकाशात ऑलरेडी गेलेली आहे पहिल्यांदाच. फक्त आपल्या वातावरणामध्ये 14% आणि जे आपल्या पृथ्वीवर आलेले 51%, एकूण 65% सौरशक्ती असते ती दीर्घ लहरींच्या स्वरूपात बाहेर जाते. आपण ते आता बघितलं, फक्त आपण या ठिकाणी एका डायग्रामच्या मार्फत व्यवस्थित पुन्हा एकदा समजून घेऊ. या ठिकाणी बघा, हे आपली पृथ्वीचं भूपृष्ठ आहे आणि हे वातावरण, ही जी दुसरी रेषा ही वातावरण, याच्या पलीकडे अवकाश. आता इथं समजा की जी 19% सौरशक्ती होती ती सांद्रीभवनाने अवकाशात जात असते, ती डायरेक्ट जात असते. त्यानंतर जी 9% असते ती अभिसरण क्रियेने जात असते. त्यानंतर जी 23% आपण बघितली होती, 51% मधनं जी 23% सौरशक्ती असते त्यामधून जी 6% सौरशक्ती असते ती पृथ्वीच्या पृष्ठभागावर उत्सर्जनाने वातावरणास मिळालेली असते, ती 6%. इथं बघा मित्रांनो, 19%, 9% आणि 6%, एकूण किती झाली 34%. ही 34% सौरशक्ती असते ती आपल्याला डायरेक्ट सूर्यकिरणाच्या मार्फत आपल्या पृथ्वीवर असते आणि ती वातावरणाने शोषलेली असते 14%. असे 48% ही सौरशक्ती वातावरणात जात असते. अशा प्रकारे ही 48% वातावरणात ती जात असते आणि पूर्ण किती 65%, 14% आणि ही जी आपल्या पृथ्वीला मिळालेली असते ती 51%, असं पूर्ण 65% ही सौरशक्ती वातावरणात जाते. आणि या 65% दीर्घ लहरींच्या स्वरूपात अवकाशात जात असते आणि याला काय म्हटलं जातं? पृथ्वीचे उष्णता संतुलन किंवा औष्णिक संतुलन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण सौरशक्ती, उष्णतेचे संतुलन किंवा अंदाजपत्रक हा घटक संपूर्णपणे आणि विस्ताराने अभ्यास केला. धन्यवाद मित्रांनो. बघत राहा अभ्यास मित्र.